नमस्कार मित्रांनो. मागच्या आपण व्हिडिओमध्ये गुंतवणुकीचा श्री गणेशा म्हणजेच इन्व्हेस्टमेंट कशी करायची, काय करायची याबद्दल आपण माहिती पाहिली, की जे लोकं नवीन आहेत, काहीच माहीत नाही आणि अशा वेळी आपल्याला काय करावं समजत नाही. मग आपल्याला काय करायचं असतं, तर मी ज्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, की त्याप्रकारे जरी तुम्ही काम केलं, तरी तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं जे काही एंट्री पॉइंट आहे, ती एंट्री पॉइंट व्यवस्थित मिळतील. का? कारण जर एंट्री चुकली, तर तिथं गडबड होते. आपण स्टॉक बाय केला, की तिथून खाली येतो. म्हणून तुम्हाला काय केलं, की ज्या लोकांना बिलकुलच माहिती नाहीये, अशा लोकांसाठी मी हा व्हिडिओ बनवला होता मागचा. त्याची लिंक मी तुम्हाला देईल. आता आज आपण काय करतोय, की इन्व्हेस्टमेंट पर्पजनी फंडामेंटलसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्या गोष्टी शिकायला पाहिजेत, तर त्याच्या एक-एक कन्सेप्ट मी शॉर्टमध्ये सांगतो. तर आज आपण बघणार आहोत, की मार्केट कॅपिटल म्हणजे काय? तर मार्केट कॅपिटल म्हणजे जी काही पूर्ण व्हॅल्यू असते, एखाद्या कंपनीची व्हॅल्यू असते, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. आता याच्यामध्ये की पॉइंट्स मी दिलेत, एक-एक एक्सप्लेन करून सांगतो तुम्हाला. तर मार्केट कॅपिटल म्हणजे काय? तर कंपनीची टोटल किंमत म्हणजे एखाद्या कंपनीचं टोटल किंमत किती आहे? तर त्याला काय म्हटलं जातं? मार्केट कॅपिटल म्हटलं जातं. तर त्यानुसार कंपनी आपण मोठी आहे, छोटी आहे, तर हे आपण काय असतो ठरवत असतो मार्केट कॅपिटलनुसार. तर मार्केट कॅपिटल कसं कॅल्क्युलेट केलं जातं? तर एखाद्या कंपनीचे जेवढे काही शेअर्स आहेत, समजा एखाद्या कंपनीकडं 1000 शेअर्स आहेत आणि त्या कंपनीच्या शेअर्सची किंमत ₹100 आहे, तर 100 गुणिले 1000 तर ती जी काही व्हॅल्युएशन होती 1,00,000. 1,00,000 काय झालं? त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल झालं. तर या प्रकारे ज्या कंपन्या असतात त्यांच्या नंबर ऑफ शेअर्स वेगवेगळे असतात आणि नंबर ऑफ शेअर्स गुणिले काय करायचं असतं? त्याचं आजची जी काही किंमत आहे शेअर्सची, ती शेअर्सची किंमत त्याच्यामध्ये ॲड करायची किंवा गुणिले करायची. या प्रकारे तुम्हाला काय करता येतं, त्याचं मार्केट कॅपिटल काढता येतं. आता मार्केट कॅपिटल काढण्याची गरज नाहीये. आपल्याला Googleवरती तुम्ही कुठल्याही कंपनी टाकली, तर तिचं मार्केट कॅपिटल तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यामुळं ते काही काढण्याची गरज नाही. परंतु आपल्याला ही गोष्ट माहीत असायला पाहिजे, की मार्केट कॅपिटल म्हणजे काय? ठीक आहे. त्यानंतरचा दुसरा पॉइंट असतो, की हे जे मार्केट कॅपिटल असतं, त्यानुसार कंपनीचे वर्गीकरण केले जाते. म्हणजे लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप. तर या प्रकारे काय केलं जातं, त्याचं वर्गीकरण केलं जातं. आता लार्ज कॅपमध्ये काय आहे, 20,000 करोड पेक्षा जास्तीचं जर कॅपिटल असेल, तर अशा कंपन्यांना लार्ज कॅप या ग्रुपमध्ये काय केलं जातं, ॲड केलं जातं. 5,000 ते 20,000 करोड जर भांडवल असेल, टोटल मार्केट कॅपिटल असेल, तर त्याला मिड कॅपमध्ये समाविष्ट केलं जातं. आणि 1 करोड ते 5,000 करोड एवढं जर भांडवल असेल, तर त्या कंपनीला काय केलं जातं, स्मॉल कॅपमध्ये इन्क्लूड केलं जातं. तर अशा प्रकारे काय केलं जातं, कॅपिटलनुसार जे काही कंपन्या आहेत, त्याचे वर्गीकरण केलं जातं. आता मार्केट कॅपिटलवरून आपण काय समजू शकतो? तर एखादी कंपनी छोटी आहे की मोठी? हे आपल्याला काय करता येतं? समजतं. त्याच्यामुळं मार्केट कॅपिटल पाहणं गरजेचं असतं. जर मार्केट कॅपिटल चांगलं आहे याचा अर्थ कंपनीकडे काय आहे? भरपूर प्रमाणात इक्विटी उपलब्ध आहे. ठीक आहे. आता मार्केट कॅपिटलचा वापर कसा आणि का केला जातो? तर जर तुम्हाला लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची असेल, तर तुम्हाला मार्केट कॅपिटल पाहणं गरजेचं आहे. लाँग टर्मसाठी जे काही शेअर्स घ्यायचे किंवा इन्व्हेस्टमेंट पर्पजनी जर शेअर्स घ्यायचे असतील, तर तुम्हाला लार्ज कॅप, मिड कॅप अशा कंपन्यांमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं असतं. आता याचा अर्थ असा बिलकुल नाहीये, की तुम्ही लाँग टर्मसाठी किंवा इन्व्हेस्टमेंट पर्पजनी हे करतायत, एंट्री करतायत मार्केटनी म्हणून तुम्ही फक्त सगळ्या लार्ज कॅपच कंपन्या सिलेक्ट करायच्या असं काही नाहीये. तर काय होत असतं प्रत्येक कंपन्या या वाढत असतात, त्यांच्यामध्ये ग्रोथ होत असती आणि एखादी कंपनी समजा स्मॉल कॅप आहे, तर मे बी काही वर्षांनी ती मिड कॅपमध्ये जाते. त्यानंतर काही वर्षांनी ती लार्ज कॅपमध्येही जाऊ शकते. त्यामुळं असं काही नाहीये, की तुम्हाला प्रत्येक वेळी लार्ज कॅपच कंपनी पाहिजे. परंतु एक सिक्युअर पॉइंट म्हणून
लार्ज कॅप कंपन्यांचा काय केला जातो, विचार केला जातो. आता लार्ज कॅप कंपनी म्हणजे मोठी जर कंपनी असेल, तर याचा अर्थ असा नाही की कॅपिटलनुसारच तुम्हाला कंपनी मोठी आहे. तर कधी-कधी तुम्हाला काय करायचं असतं, फक्त कंपनीचं कॅपिटल न बघता तिचा लाँग टर्मचा जो काही चार्ट आहे, तो लाँग टर्मचा चार्टही पाहणं गरजेचं असतं. कारण जर लाँग टर्मचा चार्ट जर तुम्ही बघितला, तर कंपनी किती वर्षापासून मार्केटमध्ये आहे, हे तुम्हाला समजतं. म्हणजे काय, की ती कंपनी ग्रॅज्युअली ग्रो होत गेलेली आहे, असा त्याचा काय होऊ शकतो, अर्थ होऊ शकतो. आता ज्या लार्ज कॅप कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये जर रिलायन्स, टी-सी-एस, हिंदुस्तान युनिलिव्हर, एल-अँड-टी, एशियन पेंट या काही एक लार्ज कॅपमधल्या कंपन्या आहेत. त्याच्यानंतर बघितलं मिड कॅपमध्ये तर लालपत लॅब, माइंडट्री, अल्कली माइन, ॲस्ट्रल पाइप, पर्सिस्टन्स या मिड कॅपच्या कंपन्या आहेत आणि स्मॉल कॅपमध्ये जर विचार केला तर व्हर्लपूल, इप्का लॅब तर या प्रकारे तुम्हाला क्रॉम्प्टन ग्रूज, विनाती ऑर्गॅनिक तर या कंपन्या तुम्हाला काय दिसत आहेत? स्मॉल कॅपमध्ये दिसत आहेत. तर या प्रकारे काय करायचं असतं, आपल्याला कंपन्या त्यांचं कॅपिटल समजून घ्यायचं असतं. ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक जय हिंद.